शिंदळकी ही इंडस्ट्री जाल्या. घरवाली, भडवे, गुंड, पुलीस आणि गिरायक हे ते इंडस्ट्रीक जोडपी घटक. चली वा बायल मनीस एकदा हातून घुसपली काय तांची सुटका आसना. ती भड्डत उरतात. पण ह्या दुष्टचक्रातल्यान अर्ज हे संस्थेन जायत्या जाणांची सुटका केल्या. समाज म्हण आम्ही ह्या प्रश्नाचेर आत्मचिंतन करपाक जाय. ज्येष्ठ साहित्यिक दामोदर मावजान म्हटले. बायणाची झोपडपट्टी मोडून उडयल्या उपरांत घराभायरी जाल्ले चलयेंचे बायलांचे आत्मकथन आशिल्ल्या ब्युटिफूल वुमन ह्या पुस्तकाचेर साहित्य मंथना अंतर्गत चर्चा दवरिल्ली. त्या वेळार तो उलयतालो. वाळपयच्या सरकारी विद्यालयात जाल्ले कार्यावळीत लेखक नमन धावस्कार, अन्यायरहित जिंदगीचो संचालक अरुण पांडे, अर्जची मनसल्लागार जुलियाना लोहार, मानसोपचार तज्ञ डॉक्टर रुपेश पाटकर, अशोक नेने आणि कृपाली नायकान विचार मांडले. सलील चतुर्वेदीन इंग्लिशेत शब्दांकन केल्ल्या ब्युटिफूल वुमनचो नमन धावस्करान मराठीत अणकार केला. ऑलरेडी प्रॉस्टिट्यूशन इज बिकमिंग इन इंडस्ट्री आणि ह्या इंडस्ट्रीत ताजो लाव घेवपी थोडे घटक नात, कितलेशे घटक आसात. पयलीं म्हळ्यार घरवाली जी बशिल्ले कडेन तांचे पयशे खातात. मागीर आयले बडवे जे दलाली खातात. मागीर आयले गुंड जे तांकां राखण दिवपा खातीर पयशे खातात. मागीर आयले पुलीस जे हप्तो घेवन तांकां राखण दितात. गिरायक आपले मजे घेवन वतो. सगळ्यांत चड जर बड्डता जाल्यार ती बायल ती आसतली. तिची इच्छा आसूं नासूं. केन्ना केन्ना लोकांक दिसता की पुलीस जेन्ना पत्रकार तांकां मेळटा ते तूं स्वेच्छेन आयल्या हांव स्वेच्छेन आयल्या त्या म्हणचेच पडटा, नाजाल्यार मार खावचो पडटा, नाजाल्यार परिणाम भोगचे पडटात. हे तुमकां म्हज्या उतरांनी किंवा रुपेशान किंवा अरुण कुमारान जे सांगलां त्या उतरांनी चड समजुचें ना. पुस्तक वाचा. हो विशय खूबच संवेदनशील. कार्यावळीत वांटेकार जाल्ल्यांक उलोवप्यांनी वेगळ्याच जगात व्हरून सोडले. नमन धावस्करान पुस्तक बरयतना आयिल्ल्यो अनुभूती सांगल्यो. ते पुस्तक वाचल्यानंतर तुम्हाला आपण असं काहीतरी करू शकतो किंवा आपल्याला करायची गरज आहे. आत्ता तशी सामाजिक परिस्थिती तशी आहे की आपण हे सगळं काम केलं पाहिजे अशी तुम्हाला आतून कुठून तरी एक ऊर्जा तयार होते आणि अशी एक इच्छा जागृत होते तुमच्या मनात. आणि हे असं झालं आणि तुम्ही 100% नाही पण निदान आपल्या शेजारी उभ्या असलेल्या बाईशी किंवा कुठेही दिसणाऱ्या बाईशी जरी सौजन्याने वागलात तरीही मला वाटतं की ह्या पुस्तकाचं सार्थक झालं. अर्जच्या कामाची व्हडवीक सांगतना प्रसाद सावयकाराची उतराच ओली झाली. शेवटचा जो भाग आहे, शेवटचं जे प्रकरण आहे ते जास्त महत्त्वाचं आहे. तर मग त्याच्यानंतर मी पुन्हा एका दिवसात बसून राहिलेली 3 प्रकरणं वाचून काढली. तर अजून काही डिटेल सांगण्याआधी मी एक बात कहना चाहूँगा कि जब हम लोग पूछते हैं कि भगवान किधर है, गोवा 365 ब्युरो पणजी.